आणि यानंतर आता घेऊया शेती संदर्भातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहूयात शेती पंचवीसच्या माध्यमातून. केंद्र सरकारने किसान क्रेडिट कार्ड बनवण्यासाठी मिशन मोड अंतर्गत मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला केसीसी सॅच्युरेशन ड्राईव्ह असं नाव देण्यात आलंय. शेतकरी याद्वारे केसीसी बनवून स्वस्त दरात कर्ज मिळवू शकतात. हा कार्ड काढण्यासाठी 31 ऑक्टोबर पर्यंत शेतकऱ्यांना मुदत दिली आहे. पशुपालनाला प्रोत्साहन मिळावं या उद्देशाने अहमदनगर जिल्ह्यातील सावळी विहिरी खुर्द येथे पशुवैद्यकीय पदवी महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी 492 कोटींच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली देण्यात आल्याची माहिती राज्याचे पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. पुणे बाजार समितीमध्ये लोकल सफरचंदाची आवक 646 क्विंटल झाली असून त्याला किमान 6500 ते कमाल 12000 रुपये दर मिळतोय. पुणे बाजार समितीमध्ये लोकल अननसची आवक 200 क्विंटल झाली असून त्याला किमान 2750 ते कमाल 4150 रुपये दर मिळतोय. भंडारा जिल्ह्यात वन्यप्राणी शेतात धुमाकूळ घालत असल्याने भात शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वन्यप्राण्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खरीप हंगामात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. जिल्ह्यातील ओलावा कमी होत असल्याने यावर्षी लागवडीखालील क्षेत्र सुमारे 1.25 लाख हेक्टरनं कमी होण्याची शक्यता कृषी अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. पुण्यामध्ये लोकल झेंडूची आवक 392 क्विंटल झाली असून त्याला किमान 3000 ते कमाल 5000 रुपये दर मिळतोय. जळगाव जिल्ह्यात फळ पीक विमा योजनेतून जिल्ह्यातील विमाधारक शेतकऱ्यांना अद्यापही परतावे मिळालेले नसल्याने शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडलाय. सांगली जिल्ह्यात पुनर्रचित हवामान आधारित फळपिका विमा योजना सुरू केली जाते. जिल्ह्यात मृग बहरातील डाळिंब द्राक्ष पेरू आणि लिंबू उत्पादक शेतकरी विमा योजनेत सहभागी होत आहेत. यंदाच्या मृग बहरात पीक कर्जदार आणि बिगर कर्जदार अशा 6455 शेतकऱ्यांनी विमा घेतलाय. रत्नागिरी जिल्ह्यात आतापर्यंत लंपी स्किन आजाराचा 651 जनावरांमध्ये प्रादुर्भाव झालाय. यामध्ये 34 जनावरांचा मृत्यू झालाय तर 314 जनावरं या आजारातून बरी झाली आहेत. लंपीमुळे शेतकरी अडचणीत आलाय. रत्नागिरीमध्ये वांग्याची आवक 22 क्विंटल झाली असून त्याला किमान 2000 ते कमाल 4000 रुपये दर मिळतोय तर सरासरी दर हा 3000 रुपये मिळतोय. चंद्रपूरमध्ये सोयाबीनची आवक 139 क्विंटल झाली असून त्याला किमान 4200 ते कमाल 4625 रुपये दर मिळतोय. त्याला सरासरी दर 4288 रुपये इतका मिळतोय. अरबी समुद्रात निर्माण होणाऱ्या संभाव्य चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात वातावरण बदलण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं अलर्ट जारी केलाय. शेतीपूरक व्यवसायाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. शास्त्रीय पद्धतीने शेळी पालन हा व्यवसाय आदिवासी भागात एक सक्षम पर्याय होऊ शकतो असं प्रतिपादन संचालक राजेंद्र रिकम यांनी केलंय. हिंगोलीमध्ये हळदीची आवक 600 क्विंटल झाली असून त्याला किमान 10600 ते कमाल 12350 रुपये दर मिळतोय. अकोल्यामध्ये लसणाची आवक 170 क्विंटल झाली असून त्याला किमान 12000 ते कमाल 15000 रुपये दर मिळतोय. जळगावच्या बोदवडमध्ये अज्ञात माथे फिरूने कापूस पीक उपटून फेकल्याची घटना समोर आली. यामध्ये शेतकऱ्याचा 70000 रुपयांचा आर्थिक नुकसान झालंय. अहमदनगरमध्ये मिरचीची आवक 29 क्विंटल झाली असून त्याला किमान 3000 ते कमाल 4250 रुपये दर मिळतोय. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये मका पिकाच्या सोंगाणीला वेग आलाय. वेळेवर पाऊस न झाल्याने मका पिकावर याचा मोठा परिणाम झालाय. यामुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागणार आहे. जळगाव बाजार समितीमध्ये लोकल सीताफळची आवक 30 क्विंटल झाली असून त्याला किमान 3000 ते कमाल 4000 रुपये दर मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अस्मिता असलेल्या काळंबावाडी धरणाला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. दरम्यान या गळतीमुळे दिवसाला 1,00,000 रुपये पाणी वाया जात आहे. या धरणाची गळती काढण्यासाठी 80 कोटी रुपये निधी मंजूर झाले असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. अमरावती बाजार समितीमध्ये लोकल बटाट्याची आवक 939 क्विंटल झाली असून त्याला किमान 1000 ते कमाल 1600 रुपये दर मिळतोय. देशातील साखर उद्योगात ऊस उत्पादकाची भूमिका अतिशय मोलाची आहे. दर्जेदार ऊस मिळाला तरच साखर कारखाने चालू शकतील. त्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाचा योग्य मोबदला मिळण्यासाठी आयोग प्रयत्न करेल अशी ग्वाही केंद्रीय कृषी खर्च आणि मूल्य आयोगाचे अध्यक्ष प्राध्यापक विजय पौल शर्मा यांनी दिली आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये वातावरणाच्या परिणामामुळे डाळिंब उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. डाळिंब पिकावर फुलगळाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झालाय. अकोला बाजार समितीमध्ये लोकल गव्हाची आवक 124 क्विंटल झाली असून त्याला किमान 2373 ते कमाल 2605 रुपये दर मिळतोय.